नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरमधील एक टॉपिक पाहणार आहोत ज्याचं नाव आहे यूज अनलेस किंवा यालाच रिमूव्ह इफ नॉट असं सुद्धा म्हणतात। तर या व्हिडिओला आपण सुरुवात करण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवर प्रथमच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूची जी घंटी आहे त्याला सुद्धा प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर आपण पाहणार आहोत यूज अनलेस। यामध्ये आपल्याला वाक्यामध्ये अनलेस वापरायचा आहे आणि वाक्यातील इफ नॉटची जी रचना आहे ती काढायची आहे। तर सुरुवातीला आपण नियम पाहणार आहोत। नंबर 1, वाक्यातील इफ काढून अनलेस घ्यावे। नंबर 2, वाक्यातील डू नॉट काढावे। नंबर 3, वाक्यातील डज नॉट काढून क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय द्यावा। नंबर 4, वाक्यातील डिड नॉट काढून क्रियापदाचे दुसरे रूप घ्यावे। तर हे आपण नियम पाहिले। यानंतर आता आपण एक्झाम्पल्स पाहणार आहोत। नंबर 1, इफ यू डू नॉट स्टडी हार्ड यू विल फेल। इफ काढून आपल्याला अनलेस घ्यायचा आहे आणि वाक्यातील डू नॉट काढायचा आहे। अनलेस यू स्टडी हार्ड यू विल फेल। नंबर 2, इफ ही डज नॉट ट्राय ही विल नॉट गेट सक्सेस। आन्सर, इफ काढून अनलेस घ्यायचा आहे आणि डज नॉट काढून मुख्य क्रियापदाला प्रत्यय द्यायचा आहे। अनलेस ही ट्राईज he will not get success. Number 3, if she did not try she would never know. Answer, unless she tried did not काढून क्रियापदाचं आपल्याला ठिकाणी दुसरं रूप घ्यायचं आहे, म्हणून आन्सर येईल unless she tried she would never know. Number 4, if you are not lucky you will not win. Answer, unless you are lucky you will not win. Number 5, if they do not swallow poison they will live. Answer, unless they swallow poison they will live. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यूज अनलेस पाहिलेला आहे। तर ग्रामरवरच्या आणखी टॉपिकवर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा। व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत गुड बाय अँड टेक केअर।